उन्हातून आल्यावर लगेच तुम्हाला फ्रीज मधील थंड पाणी प्यावंसं वाटतं का? आपल्यापैकी किती लोक आहेत ज्यांना घरात एंटर केल्या केल्या फ्रीज मधील थंड पाणी हवंच असतं? आणि मग काय तर उन्हातून आल्यावर गरम होत असतं, म्हणून तुम्हाला गारवा मिळवण्यासाठी तुम्ही थंड पाणी पिता. पण तुम्हाला हे माहिती आहे का, तुम्ही आजारपणाला आमंत्रण देत असता. हो, थंड पाणी प्यायल्याने नेमकं बॉडीवर काय परिणाम होतो जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, खूप कामी येणार आहे. आणि हो, ज्या लोकांना सतत उन्हाळ्यात थंड पाणी किंवा तर बर्फाचं काही पेय प्यायला आवडत असेल त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. फ्रीजमधील थंड पाणी प्यायल्याने काय होतात शरीरावर परिणाम पाहूयात. थंड पाण्यामुळे पचन शक्ती कमजोर होते. एका हेल्थ रिपोर्टनुसार थंड पाणी प्यायल्याने अनेक दुष्परिणाम होत असतात. थंड पाण्यामुळे पचन शक्तीवरती परिणाम होत असतो. जेव्हा तुम्ही थंड पाण्याने तुमचा चेहरा धुता तेव्हा तुमची स्किन ताणली जाते. मग विचार करा, जेव्हा तुम्ही थंड पाणी पिता तेव्हा काय होत असेल, तेव्हा तुमच्या आतड्यांवर काय परिणाम होत असेल. आतडे फार नाजूक असतात. मग तुम्ही विचार करून पहा, नक्कीच तुम्हाला ह्याचं उत्तर मिळेल. नंबर टू, बद्धकोष्ठतेचा त्रास वाढत जातो. आजकाल ना खाण्यापिण्याच्या चुकीच्या सवयींमुळे तुमच्या पचनशक्तीवरती परिणाम होत असतो. म्हणजे डायजेस्टिव्ह सिस्टीमवरतीच एकंदरीत खूप मोठा परिणाम पाहायला मिळतो. आणि काय तर बद्धकोष्ठतेचा त्रास हा वाढत जातो. मात्र काही संशोधनानुसार यामागे थंड पाणी पिण्याची जी सवय आहे ती देखील कारणीभूत ठरू शकते. कारण थंड पाणी प्यायल्यामुळे तुमच्या आतड्यांमध्ये अन्न न पचता अडकून राहतं. हो, त्यामुळे बद्धकोष्ठता वाढत जाते, तुमच्या डायजेस्टिव्ह सिस्टीमवरती पूर्ण परिणाम होतो. नंबर थ्री, हृदयाचे ठोके मंद होतात. शारीरिक कार्य सुरळीत राहण्यासाठी हृदयाचं कार्य सुरळीत राहणं फार जास्त गरजेचं असतं. पण जर तुम्ही वारंवार थंड पाणी पीत असाल ना तर तुमच्या शरीरातील तापमानात बदल घडून येत असतो. त्यामुळे तुमच्या हृदयाचे ठोके कमी होत जातात आणि ते अजिबात चांगलं नाही आहे. ह्यामुळे तुम्हाला हीट स्ट्रोकचा त्रास होऊ शकतो आहे, हृदय संबंधित समस्यासुद्धा वाढू शकतात. त्यामुळे वेळीच थंड पाणी पिणं थांबवा. नंबर फोर, डोकेदुखी जाणवत राहते. उन्हाळ्यात जर तुम्हाला सतत डोके दुखण्याचा त्रास होत असेल ना तर मग यामागे तुमचं थंड पाणी पिणं कारणीभूत ठरू शकते. बर्फ किंवा थंड पाणी गळ्यातून खाली जाताना त्याचा परिणाम तुमच्या डोक्यावर सुद्धा होत असतो. कारण बर्फ किंवा तर पाण्याचा थंडावा तुमच्या नसांवर परिणाम करत असतो. त्यामुळे मेंदूला चुकीचा संदेश मिळतो आणि डोकेदुखी वाढत जाते. तुम्हाला हे जाणवलं असेल की उन्हातून आल्यानंतर तुमचं डोकं खूप जड झालंय का, तर तुम्ही खूप जास्त थंड पाणी प्यायला असणार ना म्हणूनच. आता तुम्ही म्हणाल की उन्हाळ्यात काय मग गरम पाणी पीत राहायचं का, तर मी तसं नाही सांगत आहे. ज्यांना सवय असते ना कोमट पाणी पिण्याची ते ती सवय सांभाळून कंटिन्यू करू शकताय. पण जर तुम्हाला थंड पाणी हवंच असेल ना तर मग घरात जा आणि माठातलं थंड पाणी प्या. त्याने तहानसुद्धा भागते आणि आरोग्याला अनेक फायदे मिळत राहतात. फ्रीजमध्ये पाण्याच्या बॉटल भरून ठेवणं अवॉइड करून टाका. त्याच पाण्याच्या बॉटल्स भरून तुम्ही माठात ओता आणि माठ अगदी थंड होऊ द्या, माठातलं पाणी थंड होऊ द्या आणि मग ते पाणी नक्की प्या. बघा, तुम्हाला तुमच्या शरीरावर खूप जास्त फायदे पाहायला मिळतील. अशा पद्धतीने दिस व्हिडिओ कम्स टू एन एंड. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. विषय सुचवा ज्याच्यावर तुम्हाला माहिती जाणून घ्यायला आवडेल त्यावरती नक्कीच मी व्हिडिओ करण्याचा प्रयत्न करीन. थँक्यू सो मच फॉर वॉचिंग दिस व्हिडिओ. पाहत राहा लोकमत सखी.